Hello student, welcome all of you. In today's lecture, we are going to discuss some points, some questions which are in about 150 words. Let us see question number 1. Write a note on the central metaphor and its extended use to the poem. तर राईट अ नोट ऑन द सेंट्रल मेटॅफर म्हणजे रूपक अलंकार. तर युनायटेड स्टेट आणि शिप हे दोन्हीचे कम्पॅरिझन केलेलं आहे. युनायटेड स्टेटला शिप या ठिकाणी कवीनं मानलेला आहे. तर तो मेटॅफर आहे या पोयममध्ये आणि तो कसा एक्सटेंड झाला आहे इन द पोयम. तर कसा त्याचं तो युनायटेड स्टेट आणि शिप याचं मेटॅफर जे आहे तर कवितेने तर याच्यातून शिप म्हणजेच युनायटेड नेशन हे कसं एक्सप्लेन केलं आहे तर ते आपल्याला प्रश्नात बघायचे. बघा, राईट अ नोट ऑन द सेंट्रल मेटॅफर अँड इट्स एक्सटेंडेड यूज टू द पोयम. The central metaphor used in the poem "O Captain, My Captain" is the voyage of a ship. Voyage of a ship. समुद्रातील प्रवास आहे हा. आणि समुद्रातील प्रवास म्हणजेच खऱ्या अर्थानं काय आहे तर युनायटेड नेशनमधलं असणारं जे काही पॉलिटिक्स आहे तर त्यालाच व्हायोज ऑफ द शिप असं म्हटलेलं आहे. गोईंग थ्रू मेनी हार्डशिप्स अँड फायनली कमिंग बॅक विथ द ऑब्जेक्ट वन. म्हणजे अमेरिकन नेशनमध्ये बऱ्याच काही अडचणी होत्या. बघा, बऱ्याच अडचणी म्हणजे काय तर पॉलिटिकल अपोजिशन असेल, त्याचबरोबर तिथले पॉलिटिकल ऑब्स्टॅकल्स असतील, स्लॅव्हरी म्हणजे गुलामगिरी हा पण एक त्यातला हार्डशिप होतं. बघा, तर ते झाले नेशनमधले हार्डशिप. आणि समुद्राच्या प्रवासामध्ये पण खूप सारे हार्डशिप असतात. बघा, विंड असतं, ऑब्स्टॅकल्स इन द व्हावेजिंग, तर ते हार्डशिप झाले समुद्रातील प्रवासाच्या बाबतीत. मग फायनली कमिंग बॅक विथ द ऑब्जेक्ट ओन. आणि फायनली काय झालेलं आहे बघा, दे ओन अ ग्रेट व्हिक्ट्री. अब्राहम लिंकन ग्रेट ओन व्हिक्ट्री म्हणजेच त्यांनी जी शिप आहे तर ते पोर्टरच्या कडेला आणलेलं आहे. म्हणजेच त्यांना काय मिळालेलं आहे, न्याय मिळालेला आहे. देर अकर्स युनियननेस इन द नेशन. दिस मेटॅफर हॅज बीन नाईसली एक्सटेंडेड इन द पोएम. मग हा जे मेटॅफर आहे तर तेच खूप छान पद्धतीनं कवितेमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. द व्हायवेज मेन्शन इन द पोएम इज द पिरियड फुल ऑफ स्ट्राईप अँड टेन्शन इन अमेरिका. व्हावेज मीन्स व्हॉट? व्हावेज म्हणजे प्रवास. तर कोणता व्हावेज मेन्शन केलेला आहे पोएममध्ये तर पिरियड ऑफ फुल स्ट्राईप अँड टेन्शन इन अमेरिका. अमेरिकेमधलं ते 1861 ते 1865च्या काळामध्ये जो काही संघर्ष चाललेला होता, सिव्हिल वॉर चाललेलं होतं, तर तो जो व्हावेज आहे तर तो खऱ्या अर्थानं अमेरिकेतील व्हावेज या अर्थानं तो घेतलेला आहे. अमेरिकेतील स्ट्रगल या अर्थानं तो घेतलेला आहे. आणि ॲक्च्युली शिपमधून जेव्हा प्रवास करतो तर तिथं जो ट्रबल असतो तर तो ट्रबल आणि अमेरिकन पॉलिटिक्समधला ट्रबल याचं मेटॅफरच्या माध्यमातून कवीनं आपल्याला सांगितलं आहे. अमेरिका ॲज द सिव्हिल वॉर वॉज रॅगिंग बिटवीन 1861 अँड 1865. 1861 1865च्या कालखंडामध्ये जो काही सिव्हिल वॉर होता तो म्हणजेच काय होता या ठिकाणी तर अमेरिकन व्हावेज आहे. द अप्रेसिव्ह प्रॅक्टिस ऑफ स्लॅव्हरी वॉज स्टॉन्चली अपोज इन द नेशन दे. ॲट दॅट टाईम व्हॉट हॅपन्स? प्रॅक्टिस ऑफ स्लॅव्हरी म्हणजे काय? गुलामगिरी. तर खूप सारी गुलामगिरी युनायटेड नेशनमध्ये आपल्याला त्या कालखंडात त्या दरम्यान बघायला भेटते. आणि दॅट इज वाय देर वेर अपोजिटनेस इन द नेशन. नेशनमध्ये होतं. द कॅप्टन हू इज लाईंग कोल्ड अँड डेड ऑन द डेक. कॅप्टन मीन्स हू ड्राईव्स शिप. जो शिप चालवतो त्याला कॅप्टन असं म्हणतात. बट ॲक्च्युली इन द पोएम हू इज कॅप्टन? इन द पोएम अब्राहम लिंकन, प्रेसिडेंट ऑफ अमेरिका, इज अ कॅप्टन हू इज लाईंग कोल्ड अँड डेड ऑन द डेक इन द रेफरन्स गिव्हन टू प्रेसिडेंट अब्राहम लिंकन. आणि अब्राहम लिंकन जे आहे तर ते अमेरिकेचे प्रेसिडेंट आहेत आणि त्यांनाच काय म्हटलेलं आहे तर कॅप्टन म्हटलेलं आहे. म्हणजे शिपवरचा कॅप्टन म्हणजेच अब्राहम लिंकन, हू वॉज असिसिनेटेड इन एप्रिल 1865. 1865मध्ये मीन्स आफ्टर सिव्हिल वॉर झालं आणि त्यानंतरच अब्राहम लिंकन यांच्यावरती हल्ला झालेला आहे. जस्ट 2 months आफ्टर द सिव्हिल वॉर. Though the leader of this voyage died, the efforts made by him made the nation become united. Means लीडर ऑफ दिस व्हावेज म्हणजे मग तो जो प्रवास होता, कोणता प्रवास की अमेरिकेला युनियननेस मिळवून देणं, युनिटी त्या ठिकाणी घडवून आणणं. त्या प्रवासामध्ये काय झालेलं होतं तर
कॅप्टन जो आहे तो डाईड झालेला होता. एफोर्ट मेड बाय ही मेड द नेशन बिकम युनायटेड अँड बिकॉज ऑफ हिज ट्रबलनेस, बिकॉज ऑफ हिज गुड वर्क, नेशन हॅज गॉट फ्रीडम. त्या नेशनला फ्रीडम मिळालेला आहे, युनायटेडनेस त्या ठिकाणी मिळालेला आहे. द पोएम क्लिअरली स्टेट्स दॅट नेशन हॅज कम थ्रू अ व्हेरी ट्रिब्युलंट पिरियड अँड फायनली अचीव्ड द गोल्स द लीडर ऑफ द कॅप्टन हॅड सेट अँड ॲट लास्ट व्हॉट हॅपन, नेशन अचीव्ड द गोल्स, नेशन ओन देअर व्हिक्ट्री. नेशनला त्यांचं गोल, त्यांचं ध्येय सिद्ध झालेलं होतं, त्यांना विजय मिळालेला होता. कोणता विजय होता? तर तो होता युनायटेड नेशन. तर युनायटेड नेशन ॲट लास्ट त्या ठिकाणी तयार झालं. अँड आफ्टर दॅट देअर कॅप्टन अब्राहम लिंकन वॉज डाईड अँड दिस पोएट हॅज एक्सप्राइज दिस इन द पोएम व्हेरी मेटाफोरिकली. ही हॅज यूज डिफरंट काइंड्स ऑफ मेटाफर्स. वेगवेगळं मेटाफर्स म्हणजे काय? शिप असेल, सेलर असेल, कॅप्टन असेल, या तिघांच्याहीसाठी. शिप मीन्स एक्झॅक्टली अमेरिका, सेलर मीन्स द पीपल्स इन अमेरिका अँड द कॅप्टन मीन्स द अब्राहम लिंकन. दीज थ्री थिंग्स आर compared here by writer and this is the answer of the question. Now let us see second question. दुसरा क्वेश्चन आपण पाहूया. हाऊ डज द पोएम सेलिब्रेट द अचिव्हमेंट्स ऑफ प्रेसिडेंट लिंकॉन? आफ्टर सिव्हिल वॉर दे गॉट अ व्हिक्ट्री. सिव्हिल वॉरनंतर त्यांना व्हिक्ट्री मिळालेला आहे, विजय मिळालेला आहे. अँड देन क्वेश्चन इज हाऊ डज द पोएम सेलिब्रेट द अचिव्हमेंट ऑफ प्रेसिडेंट लिंकन? तर त्यांनी तसं तो कसं सेलिब्रेट केलं, कसं साजरं केलं, की त्यांचं जे सक्सेस होतं प्रेसिडेंट लिंकन यांना मिळालेलं, तर ते त्यांनी कसं साजरं केलेलं आहे. तर बघा, द पोएम ओ कॅप्टन माय कॅप्टन clearly underlines the fact that the United States owes its stability to its father, President Abraham Lincoln. मग दिस पोएम, या पोएममध्ये क्लिअरली काय अंडरलाईन केले बघा, द फॅक्ट, वस्तुस्थिती, दॅट युनायटेड स्टेट्स ओज इट्स स्टॅबिलिटी. स्टॅबिलिटी म्हणजे युनायटेड स्टेटमध्ये स्थैर्य निर्माण झालेलं होतं, ते युनायटेड झालेलं होतं बिकॉज ऑफ इट्स फादर. कशामुळे झालं ते स्टॅबल? बिकॉज ऑफ इट्स फादर, अँड द नेम ऑफ फादर इज प्रेसिडेंट अब्राहम लिंकन. Before 1861, the United States experienced the atmosphere of hatred. बिफोर 1861च्या नंतर काय झालेलं होतं? इन युनायटेड किंगडम, युनायटेड स्टेट, देर वॉज द ॲटमॉस्फिअर ऑफ हेटर. हेटर म्हणजे तिरस्कार, एनिमिटी, शत्रुत्व, अँड अ ग्रेट स्ट्राईप. आणि सगळं ग्रेट स्ट्राईप त्या ठिकाणी संघर्ष, लढा 1861च्या नंतरच्या काळामध्ये अमेरिकेमध्ये चालू होता. द कंटिन्युएशन ऑफ द ऑप्रेसिव्ह प्रॅक्टिस ऑफ स्लॅव्हरी अँड देअर पीपल वेअर व्हेरी ट्रबलसम बिकॉज ऑफ स्लॅव्हरी. गुलामगिरीमुळे लोकांना खूप त्रास होत होता. वॉज अंडर स्ट्रॉंग अपोजिशन अँड इट हॅपन्स बिकॉज ऑफ द अपोजिशन इन पॉलिटिकल लीडर्स ॲज वेल ॲज पॉलिटिकल बिकॉज ऑफ पॉलिटिक्स. ऑन धिस बॅकग्राऊंड, आणि मग याच बॅकग्राऊंडच्या नंतर काय झालं? देअर अकर्स अमेरिकन सिव्हिल वॉर. अमेरिकन सिव्हिल वॉर त्या ठिकाणी घडून आलं. वॉर ब्रोक आउट अँड इट वॉज फॉट बिटवीन द नॉर्दर्न अँड साऊदर्न स्टेट्स ऑफ अमेरिका. मग अमेरिकेमध्ये काळा आणि गोरा हा जो भेदभाव होता, म्हणजेच काय तर नॉर्दर्न आणि साऊदर्न. नॉर्थ अमेरिका अँड साऊथ अमेरिकेकडचे जे स्टेट्स होते, या दोघांच्यामध्ये काय झालं? वॉर झालं, युद्ध झालं. दस द नेशन वॉज बॅडली टॉर्न टू पीसेस अँड नेशनचे त्यावेळेला काय झालेले होते? पीसेस झालेले होते. नॉर्थ अमेरिका अँड साऊथ अमेरिका बिकॉज ऑफ द स्लॅव्हरी, बिकॉज ऑफ द पॉलिटिकल ट्रबल. द पोएट हिमसेल्फ वॉज स्ट्रॉंग सपोर्टर ऑफ द कॉज अँड पोएट इज द ट्रू सपोर्टर ऑफ दिस रिझन, ट्रू सपोर्टर ऑफ दॅट इव्हेंट. तर कवी त्याचे ट्रू असे सपोर्टर आहेत, खरे असे सपोर्टर आहेत, फॉर विच प्रेसिडेंट लिंकन हॅड गिवन हिज लाईफ. अँड प्रेसिडेंट अब्राहम लिंकन यांनी ही हॅड स्ट्राईव्ह व्हेरी हार्ड फॉर द युनायटेड किंगडम. आणि हे सगळं कवींनी काय केलेलं आहे? अनुभवलेलं आहे. जस्ट 2 months आफ्टर द सिव्हिल वॉर. And then what happens? After civil war they got victory, त्यांना विजय मिळाला. and after the victory what happens? After the victory, just 2 months after the civil war, President Lincoln was assassinated. त्यानंतर प्रेसिडेंट लिंकनचं पण काय झालेलं आहे? असिसिनेटेड.
प्रेसिडेंट लिंकन यांच्यावरती हल्ला झालेला आहे. दिस पोयम विच इज अन एलिजी टू मॉर्न हिज डेथ फॉर द राईटफुल कॉज अँड दिस पोएम्स काइंड इज ऑल्सो एलिजी. दिस पोएम इज अ मॉर्नफुल पोयम. एक दुःखद अशी ती दुःखद घटनेवरती पोयम लिहिलेली आहे. दॅट इज वाय द काइंड ऑफ पोएम इज एलिजी. Why there is elegy? Because the death of the Abraham Lincoln, and it praises the efforts of Lincoln, which finally unified the nation. After war, what happens? There युनिफाईड युनिटी त्या राष्ट्रामध्ये काय झालेले आहे, निर्माण झालेले आहे, विच वॉज फ्रॅक्चर्ड बाय स्लॅव्हरी. स्लॅव्हरीमुळे जी युनिटी त्यांच्यातली नष्ट झालेली होती, तर ती युनिटी आफ्टर वॉर त्यांना मिळालेली आहे. द पोयम stressfully states that in spite of the leader, the nation has come through the disturbing span and achieved the goals set. आणि मग ह्या कवितेतून कवींना हे दाखवून द्यायचं आहे की अब्राहम लिंकन यांच्यामुळेच काय झालेलं होतं, तर ते जे डिस्टर्बिंग नेशन होतं त्यांना अचीव मिळालेलं आहे आणि व्हिक्ट्री मिळालेली आहे. इन द फर्स्ट स्टँजा द स्पीकर एक्सप्रेसेस हिज फिलिंग ऑफ रिलीफ. इन फर्स्ट स्टँजा जेव्हा आपण पाहतो, ॲट दॅट टाइम स्पीकर वॉज व्हेरी जॉयफुल, ही वॉज व्हेरी फ्रेश. that the ship has reached its home port means the nation has attained the safety. Because in first stanza आपल्या काय लक्षात येते की नेशन वॉज सेफ्टी, राष्ट्र सुरक्षित झालेलं होतं. युनायटेड किंगडम गॉट व्हिक्ट्री, त्यांना विजय मिळालेला होता. हे आपल्याला पहिल्या स्टांजामध्ये शिकायला भेटतंय. अँड दॅट इज वाय स्पीकर इज फ्रेश अँड दे आर हॅपी अँड ही हिअर्स इज पीपल चिअरिंग. आणि लोकसुद्धा मग, आणि बिकॉज ऑफ हिस्ट्री, बिकॉज ऑफ युनायटेड नेशन, व्हॉट हॅपन्स, पीपल वेर व्हेरी हॅपी इन युनायटेड नेशन अँड दॅट इज वाय दे वेर चिअरिंग. ते सर्वजण आनंदात जल्लोषामध्ये आनंद साजरा करत होते. एव्हरीवन अडोर्ड द कॅप्टन, द प्रेसिडेंट ऑफ द युनायटेड नेशन्स अब्राहम लिंकन. एव्हरीवन वॉज प्रेझिंग, everyone was blessing to अब्राहम लिंकन बिकॉज ऑफ द व्हिक्ट्री. विजयामुळे सगळेजण अब्राहम लिंकन यांना काय करत होते, त्यांचं कौतुक करत होते. द फ्लॅग इज फ्लंग फॉर हिम अँड द बगल थ्रिल्ड. आणि फ्लॅग जे आहे युनायटेड नेशनचा फ्लॅग त्या ठिकाणी वरती करून झेंडा दाखवून सर्व लोक आनंदाने ते काय करत होते, दे वे सेलिब्रेटिंग द इव्हेंट्स ऑफ युनायटेड किंगडम. द बुकेट्स अँड रिबन्स अँड व्रेथ. म्हणजे बघा कसं त्यांनी सेलिब्रेट केला आहे तो इव्हेंट, तर ते बुकेट्स अँड रिबन्स अँड व्रेथ, वेगवेगळ्या प्रकारचे बुके, वेगवेगळ्या प्रकारचे रिबन्स, वेगवेगळ्या प्रकारचे बलून्स, काय जे असेल प्रत्येक साधनांच्या माध्यमातून प्रत्येकजण एन्जॉय करत होता, सेलिब्रेट करत होता. द एंटायर नेशन अकॉर्डिंग विथ अ एक्सल्टेशन अँड रिंगिंग बेल्स. रिंगिंग बेल्स मीन्स दे वेर सिंगिंग डिफरंट काइंड ऑफ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स. वेगवेगळ्या प्रकारचे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट जे आहे तर त्या ठिकाणी वाजवले जात होते. का बरं? बिकॉज ऑफ द व्हिक्ट्री ऑफ युनायटेड नेशन, बिकॉज ऑफ द व्हिक्ट्री ऑफ युनिटी. एकतेचा विजय त्या ठिकाणी झालेला होता. अँड दॅट इज वाय ईच अँड एव्हरी वन वॉज सेलिब्रेटिंग दॅट अचिव्हमेंट. प्रत्येकजण प्रेसिडेंट अब्राहम लिंकन यांचा तो जो सेलिब्रेशन होतं तर ते काय करत होते, अचीव करत होते. इन दॅट वे दिस इज अबाउट द सेकंड क्वेश्चन. नाऊ लेट अस सी थर्ड क्वेश्चन. व्हॉट इज ॲन एलिजी? एलिजी म्हणजे काय? राईट नोट ऑन द पोएम ओ कॅप्टन. ओ कॅप्टन या पोएमवरती नोट तुम्हाला लिहायची आहे. माय कॅप्टन एक्सप्लेन व्हाय इट हॅज बीन डिस्क्राईब ॲज ॲन एलिजी. तर ओ कॅप्टन, माय कॅप्टन ही पोएम एलिजी का बरं आहे, तर हे तुम्हाला काय करायचं आहे, वर्णन करायचं आहे. बघा तेच एक्सप्लेनेशन येते प्रत्येक याच्यामध्ये, पण हेच पुन्हा पुन्हा ऐकल्यामुळं तुम्हाला तुमचं थीम जे आहे तर ते क्लिअर होईल अँड यू कॅन राईट द आन्सर इफेक्टिवली इन द एक्झाम. तर बघा ऑल ऑफ यू नो दॅट व्हॉट इज ॲन एलिजी. एलिजी म्हणजे काय? एलिजी इज अ पोयम विच इंडिकेट्स सॅड फिलिंग्स, मॉर्नफुल फिलिंग्स. थीम कसं असतं याचं? सपोज एखाद्याची डेट असेल, एखाद्यावर ॲसिनेट झालेलं असेल, हल्ला झालेला असेल, तर असं थीम या पोयमचं असतं बघा. आणि अशा ज्या पोयम असतात तर त्यालाच आपण एलिजी असं म्हणतो. बघा ॲन एलिजी इज An elegy is a poetic expression of sorrow.
काय आहे इलिजी म्हणजे? तर ते एक पोएटिक एक्सप्रेशन आहे. देअर इज सॉरोनेस असतं पोएममध्ये. द एलिजी हॅज इट्स ओरिजिन इन ॲनिशियंट ग्रीक. तर एलिजी हा जो कवितेचा प्रकार आहे बघा, तर त्याचं ओरिजिन ॲनिशियंट ग्रीसमध्ये झालेलं आहे. According to modern uses, the theme of elegy must be mournful or sad. आणि मॉडर्न युजेसनुसार इलिजी या पोएमचं थीम हे कसं असतं? मॉर्नफुल असतं किंवा सॅड असतं. इट इज जनरली अ लॅमेंटेशन फॉर द डेड. जनरली इलिजी कशावर प्रकाश टाकतं? लॅमेंटेशन फॉर द डेड ऑर पोएट्स ट्रिब्यूट. सपोज समोन इज डेड, कोणाचा तरी मृत्यू झालाय, और पोएट्स ट्रिब्यूट टू समथिंग लव्ड अँड लॉस्ट. आणि ट्रिब्यूट म्हणजे काय? आदरांजली. जर कोणीतरी समवन लव्ड, प्रेमळ व्यक्ती असेल तर ती लॉस झालेली आहे, तर अशा वेळेला जेव्हा श्रद्धांजली करायची असते, आदरांजली व्हायची असते, ॲट दॅट टाईम वी कॅन यूज द पोयम लाईक एलिजी. एलिजी सारख्या पोएमचा वापर त्या ठिकाणी केला जातो. द पोयम ओ कॅप्टन माय कॅप्टन इज अ परफेक्ट एलिजी. मग बघा, दुःखद घटनेवरती आधारित ज्या कविता असतात तर त्याला आपण एलिजी असं म्हणतो. इन दॅट वे ओ कॅप्टन माय कॅप्टन इज ऑल्सो एलिजी बिकॉज हिअर अमेरिकेज प्रेसिडेंट अब्राहम लिंकन वॉज ॲसिसिनेटेड इन 1865. is a perfect elegy lamenting the death of President Abraham Lincoln. This poem heartily praises the efforts of the Captain Abraham Lincoln. एलिजी आहे ही पोएम. आणि का बरं एलिजी आहे? बिकॉज पोएट जे आहे त्या कवितेचे, तर त्यांना काय करायचं आहे बघा, तर ते एक्सप्रेस करतायत. वॉल्ट विटमन काय करतात? एक्सप्लेन करतायत. काय? द एफोर्ट्स ऑफ द अब्राहम लिंकन. अब्राहम लिंकनने जे एफोर्ट केले त्यांच्या नेशनसाठी, ॲज स्टेट इट्स रिझल्ट. आणि त्यांनी जे एफोर्ट केले आणि त्या एफोर्टचा जो रिझल्ट होता, इन युनिफाईंग द नेशन टॉर्न बाय स्लॅव्हरी. स्लॅव्हरीमुळं त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये जो कॉन्ट्रास्टनेस होता, अपोजिट नेट्स होता, त्याच्यासाठी अब्राहम लिंकन यांनी एफोर्ट केले आणि त्यांना नंतर यश पण मिळालेलं आहे. इट पॉइंट्स आउट दॅट द नेशन हॅज लॉस्ट द लीडर. बट आफ्टर देअर एफोर्ट, आफ्टर देअर व्हिक्टरी, व्हॉट हॅपन्स? अब्राहम लिंकन वॉज असिसिनेटेड. त्यांच्यावरती हल्ला झाला आणि हल्ला झाल्यानंतर अमेरिकन नेशन लॉस्ट द लीडर. त्यांच्या लीडरचा पण लॉस झालेला आहे. व्हेन इट हॅज कम आउट फ्रॉम व्हेरी ट्रिब्युलंट पिरियड अँड अचीव्ड द गोल्स दॅट द लीडर हॅड सेट. आणि खूप कष्टातून त्यांनी नेशन उभं केलं आणि नंतर त्यांचा मृत्यू झाला. ही गोष्ट खरंच दुःखदायक होती आणि म्हणूनच हे पोएममध्ये तो विषय घेतला आणि म्हणूनच हा पोएमचा काय आहे? इलिजी आहे. द पोएट गिव्स ऑल द क्रेडिट टू हिज अटेम्प्ट्स. मग वॉल्ट विटमन युनायटेड नेशन हे युनायटेड झालं, याचं सगळं श्रेय कवी कोणाला देतात? तर अब्राहम लिंकन यांना देतात. द पोएट हिमसेल्फ वॉज अल्सो स्टॉन्च सपोर्टर ऑफ द कॉज फॉर विच लिंकन सॅक्रिफाईड हिमसेल्फ. तर लिंकन यांनी जे सॅक्रिफाईस केलेलं होतं त्याच्याशी वॉल्ट विटमन हे पूर्णपणे काय होते? तर ॲग्री होते, सहमत होते. दॅट इज वाय ही हॅज रिटन अ पोएम ऑन हिम. त्यांच्यावरती कवीनं ही कविता लिहिलेली आहे. आफ्टर अब्राहम लिंकन्स असिसिनेशन इन 1865, 1866मध्ये त्यांच्यावरती हल्ला झाला. वॉल्ट विटमन रोट ओ कॅप्टन माय कॅप्टन. आणि त्याच्यानंतर वॉल्ट विटमन यांनी ही पोएम लिहिलेली आहे बघा, त्या थीमला अनुसरून, ओ कॅप्टन माय कॅप्टन. द पोएम इज रिटन इन अ फॉर्म ऑफ an elegy and is aimed to honor the 16th president of United States. मग बघा, हल्ला का झाला, कशामुळे झाला, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर नमूद करायच्यात. आणि नमूद केल्यानंतर म्हणून कवींनी ही कविता लिहिली इलिजीच्या स्वरूपामध्ये. आणि याच स्वरूपातून कवींना त्यांच्या अमेरिकन प्रेसिडेंटबद्दल ऑनर, सन्मान जो आहे तो दाखवून द्यायचा आहे. 16th प्रेसिडेंट होते ते ऑफ युनायटेड स्टेटचे आणि त्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ कवीनं ही पोएम ॲज अन इलिजी फॉर्ममध्ये लिहिलेली आहे. द पोएम मॉन्स द डेट ऑफ लिंकन. त्यांच्या डेटबद्दल दुःख या कवितेतून व्यक्त केलेलं आहे. डिपिक्टिंग हिज स्टेडी आईज
how was Abraham Lincoln looking at the daytime? His steady eyes were steady. Bleeding drops of red means bleeding ड्रॉप्स ऑफ रेड, रक्त त्यांच्या बॉडीमधून पडत होतं. फॉलन कोल्ड अँड डेड, हिज बॉडी वॉज फॉलन कोल्ड अँड डेड, बॉडी कोल्ड पडलेली होती. ही वॉज टोटली स्पिरिटलेस, ही स्टील बॉडी कव्हर्ड विथ बुकेट्स. अँड लॅटर व्हॉट हॅपन्स आफ्टर डेट ऑफ द फेमस पर्सन. काय होतं माहिती सगळ्यांना की फुल बॉडीवरती बुके टाकले जातात, रिबन टाकले जातात आणि वेगवेगळं साहित्य जे आहे व्रत त्यांच्या अंगावरती टाकलं गेलेलं आहे. अँड द एंटायर नेशन वॉज मॉर्निंग ऑन द डेट ऑफ लिंकॉन. अँड एंटायर नेशन वॉज व्हेरी अनहॅपी. एंटायर नेशन्स मूड वॉज व्हेरी सॅड बिकॉज ऑफ द डेट ऑफ अब्राहम लिंकन. अँड ईच and everyone was unhappy. Atmosphere was totally unhappy because of their because of their father's assassination. त्यांच्या राष्ट्रपितावरती झालेला तो हल्ला होता. वॉन्टिंग हिम टू वॉक अगेन अँड एव्हरीवन वॉज वॉन्टिंग हिम टू वॉक अवे. आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की अब्राहम लिंकन यांनी पुन्हा जिवंत व्हावं, बिकॉज ही वॉज द ट्रू फादर ऑफ देअर नेशन. ही वॉज द ट्रू फ्रीडम फायटर. त्या नेशनसाठी असणारा तो खूप महत्त्वाचे असे फ्रीडम फायटर होते. अँड दॅट इज वाय ईच वन अँड एव्हरी वन इज अनहॅपी अँड ॲटमॉस्फिअर इज all unhappy. And that is why poet explains this theme in the poem O Captain, My Captain. And that is why these poems consists an elegy. Elegy हा कवितेचा प्रकार जो आहे तर त्या या पोएममधून आपल्याला दिसून येतोय. त्या सगळ्यांचं वर्णन आपण याच्यामध्ये केलेलं आहे. तर लिसन केअरफुली whole video and write your answer properly in the exam. You can get good marks in the exam if you listen it carefully. Okay, thank you. If you like my video, please like, share and subscribe.